आयुष्यातलं माझं पहिलं घर, कष्टाचं घर. आता सोडून मी ईश्वरनगरला. जुन्या आठवणी, सकाळ दुपार संध्याकाळ, उन्हाळा हिवाळा पावसाळा, आई वडील भाऊ बहीण मित्र. घराची वसंती काय मोठी केली नाही. घरानं काय काय वस्तू दिल्या, काय काय आठवणी दिल्या. एकटेपण, वाद, अनेक गोष्टीचा संगम, शांत वारा. माझी गाडी 3 चाकी गाडी, चोरी, पत्रा, पावसाळ्यातलं संगीतमय घर. आठवण्या दाटतात, मन फुलतं. आठवणी दाटतात, मन फुलतं. कवळ्या उन्हात जीवाची हळहळ. तो क्षण पाऊल खुणा. एक रम्य असं वातावरण होतं. फक्त पाणी टंचाई होती, मनुष्यबळ कमी होतं. एकटा होतो. ती रात्र, प्रवास पुण्याचा, एक आठवणीतील घर. आयुष्यात कुठं घर आहे नाही, पण हे घर असंच राहणार. मी राहू अगर ना राहू, माझ्या आठवणी राहणार. जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं तर आयुष्यात लक्षात घर घेणार. माझं हक्काचं पहिलं घर. बालपणचं घर वेगळं, लहानपणचं घर वेगळं. बालपणी एकच, पण बोली भाषेत. सांगोला जन्मगाव, आटपाडी मोठेपण, अकलूज मोठेपण. रम्य परिसर, रम्य. रात्रीच्याला कधी इकडे फिरलोय आठवतंय का नाही? या घरातच आपलं आयुष्य गेलं. थोडंफार इकडे फिरून, थोडंफार इकडे रमून, जीवन गेलं जगून. विकावं वाटतंय, कधी नाही वाटतंय. राहायला वाटतंय, कधी नाही वाटतंय. अनेक गोष्टींचा हा संगम, हे माझं घर. अनेक गोष्टींच्या काही आठवणी, अनेक घडलेल्या गोष्टी, एकटेपण, आनंदाचा क्षण, फिरलेला क्षण, देवस्थान, मन, कवळं ऊन, कवळं मन, आतुरलेलं जीवन, विस्कटलेलं जीवन. मनाची ही चाहूल, मनाची ही लगबग, एकांतपणा हा, शांतपणा हा. मन माझे हे फुलले, हिरवीगार होते झाडी, पाण्या वाचून थोडी पडली पिवळी. कापसाचं झाड आहे, पपईचं तुटलं, कडीपत्ता आहे,